डिअर स्टुडंट्स, आज आपण रस्किन बॉन्ड यांनी लिहिलेली द बॉय हू ब्रोक द बँक ही कथा अभ्यासणार आहोत. समाजात अफवा कशा प्रकारे पसरतात व त्याचे दुष्परिणाम कसे होतात याचे विनोदी भाषेत वर्णन लेखक या कथेमध्ये करतो. RUMOURS रूमर्स म्हणजे अफवा. रूमर्स आर स्प्रेड बाय फूल्स अँड ॲक्सेप्टेड बाय ग्रेटर फूल्स. म्हणजेच समाजामध्ये काही मूर्ख लोक अफवा पसरवतात व त्याहीपेक्षा मूर्ख लोक अशा प्रकारच्या अफवा या खऱ्या आहेत असं समजून त्या पुन्हा इतरांना सांगतात आणि यातून संपूर्ण समाजामध्ये कशा प्रकारचा गोंधळ निर्माण होतो याचे वर्णन विनोदी भाषेमध्ये लेखक या कथेत करतो. सर्वप्रथम आपण कथेमधील पात्रांची यादी पाहूया. कॅरेक्टर्स ऑफ द स्टोरी. द स्वीपर बॉय नथू. नथू हा बँकेमध्ये झाडण्याचे काम करणारा एक मुलगा आहे. यानंतर सीताराम द वॉशरमन्स सन, एका धोब्याचा मुलगा, त्याचे नाव आहे सीताराम. सेठ गोविंदराम हा बँकेचा मालक आहे. ही इज द ओनर ऑफ द बँक. यानंतर मिसेस श्रीवास्तव व मिसेस भूषण या दोन मैत्रिणी आहेत ज्या बँकेविषयी चर्चा करतात. द हेअर ड्रेसर ऑर द बार्बर, त्याचं नाव आहे दीपचंद. आणि यानंतर या कथेमध्ये एक भिकारी आहे, द बेगर, हिज नेम इज गणपत. अशा प्रकारे ही कथेमधील काही प्रमुख पात्र आहेत. आता आपण प्रत्यक्ष कथेला सुरुवात करूया. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 48 पहा. या ठिकाणी सर्वप्रथम लेखक रस्किन बॉन्ड यांच्याविषयी थोडक्यात दिलेली माहिती आहे. रस्किन बॉन्ड इज अन इंडियन ऑथर ऑफ ब्रिटिश डिसेंट. ही लिव्स विथ हिज अडॉप्टेड फॅमिली इन लँडोर in Missouri, India. The Indian Council for Child Education has recognized his role in the growth of children's literature in India. He got the Sahitya Akademi Award in 1992 for Our Trees Still Grow in Dehra. He was awarded Padma Shri and Padma Bhushan respectively in 1999-2014. लेखक रस्किन बॉन्ड यांच्याविषयी दिलेली थोडक्यात माहिती आहे. ब्रिटिश वंशाचे रस्किन बॉन्ड हे एक भारतीय लेखक आहेत आणि ते मसुरी या ठिकाणी राहतात. याशिवाय चिल्ड्रन्स लिटरेचर म्हणजेच लहान मुलांसाठी जे साहित्य लिहिलं जातं त्यामध्ये रस्किन बॉन्ड यांचं योगदान महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पुढं तुम्हाला सांगितलेली माहिती आहे पहा. 1999 आणि 2014 या वर्षी त्यांना पद्मश्री व पद्मभूषण या अवॉर्ड्सनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष कथेला सुरुवात करूया. नथू ग्रम्बल्ड टू हिमसेल्फ ॲज ही स्वेप्ट द स्टेप्स ऑफ द पीपल नगर बँक ओन्ड बाय सेठ गोविंदराम. ही यूज्ड द स्मॉल ब्रूम हरिडली अँड केअरलेसली अँड द डस्ट ऑफन रायझिंग इन अ क्लाउड अबोव हिज हेड सेटल डाऊन अपॉन ऑन द स्टेप्स. या ठिकाणी सांगितलेलं आहे पहा. नथू ग्रम्बल्ड GRUMBLED. ग्रम्बल्ड म्हणजे शोड वन्स क्रिटिकल ॲटिट्यूड. नथू या ठिकाणी थोडासा नाराज आहे किंवा तो काहीसा रागावलेला आहे किंवा तो तक्रारीच्या विचारामध्ये आहे आणि अशा मनस्थितीमध्ये असलेला हा नथू. इथं म्हटलं पहा, ही स्वेप्ट द स्टेप्स ऑफ द पीपल नगर बँक. आणि पीपल नगर बँकेच्या पायऱ्या हा नथू अगदी रागारागाने किंवा नाराजीने झाडत आहे, साफसफाईचे काम करत आहे. आणि इथं म्हटलं पहा, झाडत असताना जे धूळ उडते ते धूळ डोक्यापर्यंत वर जाते उडत आणि ती पुन्हा येऊन पायऱ्यावरच बसते. ॲज नथू वॉज बँगिंग हिज पॅन अगेन्स्ट अ डस्टबिन सीताराम द वॉशरमन्स सन पास्ड बाय. आणि नथू आपले झाडण्याचे काम करून नंतर संपूर्ण धूळ किंवा कचरा डस्टबिनमध्ये टाकत असताना त्याचा मित्र सीताराम, जो की एक धोब्याचा मुलगा आहे, तो बाजूने जात होता. सीताराम वॉज ऑन हिज डिलिव्हरी राऊंड. ही हॅड अ बंडल ऑफ फ्रेशली प्रेस्ड क्लोथ्स बॅलन्स्ड ऑन हिज हेड. सीताराम त्याच्या दररोजच्या कपड्यांच्या डिलिव्हरीच्या कामावरती होता आणि त्याच्या डोक्यावरती कपड्यांचे ज्यांना इस्त्री केलेली होती अशा कपड्यांचा एक गठ्ठा त्याच्या डोक्यावरती होता. डोंट रेज सच डस्ट
शी कॉल्ड आउट टू नथू, आर यू अनॉइड बिकॉज दे आर स्टील रेफ्युजिंग टू पे यू अन एक्स्ट्रा ₹2 अ मंथ. आणि या दोघांची भेट झाल्यानंतर सीताराम जो धोब्याचा मुलगा आहे तो नथूला विचारतो, सांगतो, डोंट रेज सच डस्ट, अशा प्रकारची धूळ उडवू नको. आणि तू आणखी नाराज आहेस का, कारण तुझ्या पगारामध्ये ₹2ची वाढ झाली नाही का. आय डोंट विश टू टॉक अबाउट इट, कंप्लेन्ड द स्वीपर बॉय. हा झाडूकाम करणारा मुलगा नथूने पुन्हा तक्रार केली की याविषयी तर मला काय बोलूच नको. आय हॅवंट इवन रिसिव्ड माय रेग्युलर पे अँड दिस इज द 20th ऑफ द मंथ. हू वूड थिंक अ बँक वूड होल्ड अप अ पुअर मॅन सॅलरी. यानंतर नथू पुन्हा सांगतो की ₹2ची वाढ तर सोडूनच दे, परंतु माझा रेग्युलरचा पगारसुद्धा बँक काही देत नाही आणि आज महिन्याची 20 तारीख आहे. कुणी एखाद्या असं गरीब माणसाचा पगार रोखून धरतं का. ॲज सून ॲज आय गेट माय मनी आय एम ऑफ, नॉट अनदर वीक आय वर्क इन दिस प्लेस. आणि नथू पुन्हा सांगतो की जेव्हा मला माझा पगार मिळेल तेव्हा मी हे काम सोडणार आहे. And Nathu banged the pan against the dustbin several times just to emphasize his point and giving himself confidence. आणि असं म्हटल्याच्या नंतर नथू आपल्या हातामधील कचऱ्याची पॅन किंवा सुपली तो डस्टबिनवरती खूप वेळा आपटतो, जसं काय त्याला असं सांगायचं आहे की मी आता नोकरी सोडणारच आहे. आणि अशा प्रकारे टू एम्फसाइज हिज पॉईंट अँड गिविंग हिमसेल्फ कॉन्फिडन्स, हे करण्यासाठी तो हे असं करतो. इथं शब्द आहे पहा EMPHASIZD, एम्पसाइज. इथं मिनिंग आहे ड्रॉ अटेन्शन टू. वेल, आय विश यू लक, सेड सीताराम. आय विल कीप अ लुक आउट फॉर एनी जॉब्स दॅट माइट सूट यू. अँड ही plodded barefoot along the road, the big bundle of clothes hiding most of his head and shoulders. आणि यानंतर वेल आय विश यू लक, तुझ्या नवीन कामासाठी बेस्ट ऑफ लक, अशा प्रकारे सीताराम सांगतो. आणि सांगतो आय विल कीप अ लुक आउट फॉर एनी जॉब दॅट माइट सूट यू. आणि कदाचित मी तुझ्यासाठी एखादं नवीन काम पण पाहून ठेवतो. आणि अशा प्रकारे ही प्लॉडेड, इथं म्हटलं बा प्लॉडेड म्हणजे वॉक्ड हेविली, त्याच्या डोक्यावरती कपड्याचं ओझं असल्यामुळं तो रस्त्यानं वॉक्ड हेविली म्हणजे अगदी कमी स्पीडमध्ये हळूहळू तो चालू लागतो. ॲट द 4th होम ही व्हिजिटेड, सीताराम हर्ड द लेडी ऑफ द हाऊस मेन्शन दॅट शी वॉज इन नीड ऑफ अ स्वीपर. ट्राईंग हिज बंडल टुगेदर ही सेड, आय नो ऑफ अ स्वीपर बॉय हू इज लुकिंग फॉर वर्क. यानंतर कपड्याची डिलिव्हरी किंवा घरोघर इस्त्री केलेले कपडे देत असताना सीताराम 4थ्या नंबरच्या घरातून एका स्त्रीचा आवाज ऐकतो आणि ती सांगते की तिला एका नोकराची गरज आहे किंवा झाडू काम करणाऱ्या एखाद्या माणसाची गरज आहे. तेव्हा सीताराम सांगतो की आय नो ऑफ अ स्वीपर बॉय हू इज लुकिंग फॉर वर्क. आणि सांगतो की मला एक मुलगा माहिती आहे की जो झाडकाम करतो आणि तो कामाच्या शोधात आहे. ही कॅन स्टार्ट फ्रॉम नेक्स्ट मंथ. ही इज विथ द बँक जस्ट नाऊ बट दे आरंट गिविंग हिम हिज पे अँड ही वॉन्ट्स टू लिव्ह. आणि तो पुन्हा सांगतो की तो पुढच्या महिन्यामध्ये तुमच्याकडं झाडूकाम करण्यासाठी येऊ शकतो. तो सध्या बँकेमध्ये कामाला आहे, परंतु त्याला त्याचे वेतन किंवा त्याचा पगार काही मिळत नाही, म्हणून त्याला ती नोकरी सोडायची आहे. इज दॅट सो, सेड मिसेस श्रीवास्तवा. वेल, टेल हिम टू कम अँड सी मी टुमारो. आणि यानंतर ती स्त्री, तिचं नाव आहे मिसेस श्रीवास्तव, ती म्हणते असं आहे का, त्याला सांग मला उद्या भेटण्यासाठी. अँड सीताराम ग्लॅड दॅट ही हॅड बीन ऑफ सर्व्हिस टू बोथ अ कस्टमर अँड हिज फ्रेंड हॉइस्टेड हिज बॅग ऑन हिज शोल्डर्स अँड वेंट हिज वे. आणि सीतारामला हे ऐकून आनंद झाला. त्याला वाटलं की आपण आपल्या ग्राहकाचं पण काम केलं आणि आपण आपल्या मित्राला पण एका मदत करतो आहे. हिअर इज अ न्यू वर्ड, HOISTED, हॉइस्टेड म्हणजे रेज्ड टू अ हायर पोझिशन. त्याला थोडासा आनंद झाला आणि त्यानं आपली बॅग म्हणजेच ते कपड्याचं बंडल खांद्यावरती घेतलं आणि तो निघून गेला.
Mrs. Srivastava had to do some shopping. She gave instructions to the ayah about looking after the baby and told the cook not to be late with the midday meal. यानंतर मिसेस श्रीवास्तव ही आपले शॉपिंग करण्यासाठी किंवा काही खरेदीसाठी बाजारामध्ये निघाली. तिनं घरी असलेल्या आया म्हणजे लहान मुलाची काळजी घेणारी एखादी नोकरानी तिला सांगितलं की बाळाची काळजी घे आणि जेवणाची पण तयारी करण्यासाठी ती नोकरांना सांगते. देन शी सेट आउट फॉर द पीपल नगर मार्केट प्लेस टू मेक हर कस्टमरी टूर ऑफ द क्लॉथ शॉप्स. आणि यानंतर पीपल नगर मार्केटमध्ये ती खरेदीसाठी निघते. इथे एक नवीन शब्द आहे पहा, CUSTOMARY, कस्टमरी म्हणजे युज्युअल किंवा हॅबिच्युअल. म्हणजे अशा प्रकारे ती पुन्हा पुन्हा त्या पीपलनगर मार्केटमध्ये खरेदीसाठी जात असे. A large shady tamarind tree grew at one end of the bazaar, and it was here that Mrs. Srivastava found her friend Mrs. Bhojane sheltering from the heat. आणि मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर इथं म्हटलं पहा, अ लार्ज शेडी टॅमरिन ट्री. टॅमरिन ट्री चिंचेचे झाड. एका भल्या मोठ्या थंड सावली असलेल्या चिंचेच्या झाडाखाली बाजारामध्ये मिसेस श्रीवास्तव हिला तिची मैत्रीण मिसेस भूषण ही भेटते, जे की उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून झाडाखाली थांबली होती. मिसेस भूषण वॉज फॅनिंग हरसेल्फ विथ अ लार्ज हँकरचीफ. शी कंप्लेंड ऑफ द समर which she affirmed was definitely the hottest in the history of पीपल नगर. आणि या ठिकाणी लेखक पुन्हा सांगतो की मिसेस भूषण झाडाखाली थांबून आपल्या हातरुमालच्या साह्यानं स्वतःला हवा घेत होती आणि तिने या उन्हाविषयी किंवा उन्हाळ्याविषयी तक्रार केली आणि तिचं असं म्हणणं होतं की हा सर्वात अतिशय उष्ण अशा प्रकारचा महिना आहे. शी देन showed Mrs. Srivastava a sample of the cloth she was going to buy, and for 5 minutes they discussed its shade, texture and design. यानंतर मिसेस भूषण यांनी त्यांच्याजवळचा एक कपड्याचा नमुना किंवा एक नमुन्याचा कपडा मिसेस श्रीवास्तव यांना दाखवला. नंतर ते जवळपास 5 मिनिट त्या कपड्याचा शेड, टेक्स्चर, डिझाईन याविषयी चर्चा करतात. Having exhausted this topic, Mrs. Srivastava said, "Do you know, my dear, that Seth Govindram's bank can't even pay its employees? Only this morning I heard a complaint from their sweeper who hasn't received his wages for over a month." आणि मग या कपड्याविषयी काही वेळ बोलल्याच्या नंतर इथं म्हटलं पहा, हॅविंग एक्झॉस्टेड दिस टॉपिक. एक्झॉस्टेड म्हणजे इथं मिनिंग असेल टायर्ड. कपडा किंवा क्लॉथ याविषयी बोलून त्या दोघी थकल्या व यानंतर मिसेस श्रीवास्तव ही सांगते मिसेस भूषण यांना की तुम्हाला माहिती आहे का की सेठ गोविंदराम यांची बँक त्यांच्या नोकरांनासुद्धा पगार देऊ शकत नाही आणि आज सकाळीच मी त्यांच्याकडील स्वीपर बॉय झाडूकाम करणाऱ्या मुलाची तक्रार ऐकली की त्याला अजून महिन्याचा पगारसुद्धा मिळाला नाही. शॉकिंग, remarked Mrs. Bhushan. If they can't pay the sweeper boy, they must be in a bad way. None of the others could be getting paid either. आणि यानंतर मिसेस भूषण यांना खूपच आश्चर्य वाटलं. शी सेज शॉकिंग. ती म्हणते की ही न्यूज तर अतिशय शॉकिंग आहे आणि जर एखाद्या स्वीपर बॉय, सफाई कामगार किंवा झाडूवाल्या मुलाचा ते पगार देऊ शकत नाहीत तर कदाचित इतर लोकांनासुद्धा त्यांचे पैसे मिळणार नाहीत. शी लेफ्ट मिसेस श्रीवास्तव ॲट द टॅमरिन ट्री अँड वेंट इन सर्च ऑफ हर हजबंड हू वॉज सिटिंग इन फ्रंट ऑफ कमल किशोर्स फोटोग्राफी शॉप टॉकिंग विथ द ओनर. आणि यानंतर मिसेस भूषण या त्यांच्या पती कुठं आहे हे शोधण्यासाठी निघून गेल्या आणि कमल किशोर्स फोटोग्राफी शॉप या ठिकाणी त्या गेल्या. सो देअर यू आर, क्राईड मिसेस भूषण. I have been looking for you for almost an hour. Where did you disappear? यानंतर मिसेस भूषण त्यांच्या नवऱ्याला उद्देशून म्हणतात की तुम्ही इथे आहात का? खूप वेळ झालं, जवळपास 1 तास झाला मी तुम्हाला शोधत आहे आणि तुम्ही कुठे डिसअपियर म्हणजे कुठे
अदृश्य झाला होता. नोवेअर रिप्लाइड मिस्टर भूषण. शॅड यू रिमेन स्टेशनरी इन वन शॉप? I might have found you, but you go from one shop to another like a bee in a flower garden. आणि यानंतर नोवेअर रिप्लाइड मिस्टर भूषण. त्यांनी सांगितलं की कुठंही नाही, इथंच आहे मी. यानंतर मिसेस भूषण सांगते की तुम्ही एका ठिकाणी स्थिर राहतच नाहीत, की जसं काय एका फुलावरून दुसऱ्या फुलावरती, जशा प्रकारे इथं म्हटलं पहा लाईक अ बी, एखादी मधमाशी जशी या फुलावरून त्या फुलावर जाते, तशा प्रकारे तुम्ही एका दुकानातून दुसऱ्या दुकानात जाता. डोंट स्टार्ट ग्रम्बलिंग, द हीट इज ट्राईंग इनफ. आय डोंट नो व्हॉट्स हॅपनिंग टू पीपल नगर. इवन द बँक्स अबाउट टू गो बँकरप्ट. ग्रम्बलिंग म्हणजे कंप्लेनिंग. डोंट कंप्लेंट, डोंट एक्सप्रेस कंप्लेंट. ऊन वाढत आहे आणि या पीपल नगरचं काय होईल, आणि बँकसुद्धा दिवाळखोरीत जात आहे. BANKRUPT, बँकरप्ट म्हणजे विदाऊट इनफ मनी टू पे व्हॉट यू ओ, फायनान्शियली रुइन्ड म्हणजेच दिवाळखोरी. बँक दिवाळखोरीत जात आहे असे ऐकल्याच्या नंतर व्हॉट्स दॅट सेड कमल किशोर सिटिंग अप सडनली. विच बँक? आणि कमल किशोर यांनी आश्चर्याने विचारलं व्हॉट्स दॅट, ते काय? विच बँक, कोणती बँक? वाय? द पीपल नगर बँक, ऑफकोर्स. आय हिअर दे हॅव स्टॉप्ड पेईंग एम्प्लॉईज. डोंट टेल मी यू हॅव ॲन अकाउंट देअर मिस्टर किशोर. यानंतर वाय द पीपल नगर बँक, ऑफकोर्स पीपल नगर बँक अशा प्रकारे सांगितल्यानंतर आय हिअर दे हॅव स्टॉप्ड पेईंग एम्प्लॉईज, त्यांच्याकडं नोकरांना देण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत किंवा पगार करण्यासाठी पैसे नाहीत. तेव्हा मिस्टर किशोर, मला असं म्हणू नका की तुमचं बँकेमध्ये अकाउंट आहे. नो, बट माय नेबर हॅज, ही एक्सक्लेम्ड. आणि कमल किशोर यांनी सांगितलं की माझं अकाउंट नाही, परंतु शेजाऱ्याचं आहे. अँड शी कॉल्ड आउट ओव्हर द लो पार्टिशन टू द कीपर ऑफ द बार्बर शॉप नेक्स्ट डोअर. दीपचंद, हॅव यू हर्ड द लेटेस्ट? द पीपल नगर बँक इज अबाउट टू कोलॅप्स. यू वुड बेटर गेट युअर मनी ॲज सून ॲज यू कॅन. आणि यानंतर कमल किशोर यांनी त्यांच्या शेजारच्या दुकानामध्ये जो आहे न्हावी बार्बर दीपचंद याला विचारलं की तुला ही लेटेस्ट न्यूज माहिती आहे का? आणि पीपल नगर बँक ही कोलॅप्स होण्याच्या मार्गावरती आहे, लवकरात लवकर तुझे आहेत ते पैसे बँकेतून काढून घे. दीपचंद, हू वॉज कटिंग द हेअर ऑफ ॲन एल्डरली जेंटलमन, वॉज सो स्टार्टल्ड that his hand shook and he nicked his customer's right ear. परंतु ही अशी शॉकिंग न्यूज ऐकल्याच्या नंतर दीपचंद याने चुकून एका माणसाची तो कटिंग करत असताना त्याने चुकून त्याचा थोडासा कानाचा भाग कापला. इथं म्हटलं पहा सो स्टार्टल्ड, STARTLED, स्टार्टल्ड म्हणजे शॉक्ड. दीपचंद वॉज शॉक्ड आफ्टर लिसनिंग दिस न्यूज. आणि त्याला एकदम आश्चर्याचा धक्का बसल्यामुळं ही निक्ड, NICKED, निक्ड म्हणजे कट स्लाइटली. आणि या ग्राहकाच्या राईट इयर म्हणजे उजव्या कानाचा थोडासा भाग चुकून कापला गेला. द कस्टमर हेल्प्ड with pain and distress, pain because of the cut and distress because of the awful news he had just heard. आणि यानंतर कस्टमर म्हणजेच ग्राहक YELPED, helped म्हणजे क्राईड, थोडासा ओरडला दुःखाने, आणि डिस्ट्रेस नाराजीने. इथं म्हटलं बा पेन बिकॉज ऑफ द कट, थोडासा कानाचा भाग कट झाल्यामुळं तो दुःखाने आणि अगदी निगेटिव्ह किंवा वाईट बातमी ऐकल्यामुळं तो ओरडला असेल कदाचित. विथ वन साईड ऑफ हिज नेक स्टील अनशेवन ही स्पेड अक्रॉस द रोड टू द जनरल मर्चंट स्टोअर वेअर देर वॉज अ टेलिफोन. आणि हा कस्टमर ज्याची की एक बाजू दाढी केलेली होती व एक बाजू दाढी केलेली नव्हती, दॅट साईड वॉज अनशेवन, तो रस्त्याने पळत सुटला. इथे एक शब्द पहा SPED, स्पेड म्हणजे
वेंट व्हेरी क्विकली. तो अगदी धावत पळत सुटला की ज्या ठिकाणी टेलिफोन होता. शी डायल्ड सेट गोविंदराम्स नंबर. द सेट वॉज नॉट ॲट होम. वेअर वॉज शी देन. द सेट वॉज हॉलिडेईंग इन काश्मीर. आणि या कस्टमरने बँकेचे मालक सेठ गोविंदराम यांच्या घरी फोन केला. तेव्हा त्याला समजलं की बँकेचे मालक सेठ गोविंदराम हे काश्मीरमध्ये सहलीवरती गेलेले आहेत आणि ते घरी नाहीत. ओ वॉज दॅट सो. द एल्डरली जेंटलमन डिड नॉट बिलीव्ह इट. ही हरीड बॅक टू द बार्बर शॉप अँड टोल्ड दीपचंद द बर्ड हॅज फ्लोन. सेठ गोविंदराम हॅज लेफ्ट टाऊन. डेफिनेटली इट मीन्स अ कोलॅप्स. आणि लगेच हा एल्डरली जेंटलमन म्हणजेच न्हाव्याच्या दुकानामधील कस्टमर किंवा बँकेचा कस्टमर तो घाईघाईने वापस येतो आणि दीपचंद यांना सांगतो द बर्ड हॅज फ्लोन. द बर्ड म्हणजेच बँकेचे मालक, बँकेचे ओनर सेठ गोविंदराम हे निघून गेलेले आहेत किंवा पळून गेलेले आहेत. आणि डेफिनेटली याचा अर्थ एकच की बँक आता दिवाळखोरीमध्ये निघालेली आहे. अँड देन ही डॅश्ड आउट ऑफ द शॉप मेकिंग अ बी लाईन फॉर हिज ऑफिस अँड चेकबुक. आणि लगेच तो माणूस घाईघाईने डॅश्ड आउट ऑफ द शॉप दुकानातून घाईघाईने बाहेर निघतो व इथं म्हटलं पहा मेकिंग अ बी लाईन BEELINE. बी लाईन म्हणजे द डायरेक्ट रूट. तो स्वतःचे ऑफिस आणि चेकबुक घेण्यासाठी घाईघाईने निघून जातो. द न्यूज स्प्रेड थ्रू द बाजार विथ द रॅपिडिटी ऑफ फॉरेस्ट फायर. आणि एखादा वनवा फॉरेस्ट फायर पसरावी तशी संपूर्ण बाजारामध्ये, संपूर्ण मार्केटमध्ये ही बातमी पसरते की आता बँक दिवाळखोरीत निघालेली आहे. फ्रॉम द जनरल मर्चंट्स इट ट्रॅव्हल्ड टू द शॉप, circulated amongst the customers and then spread with them in various directions to the beetle seller, the tailor, the pre-vendor, the jeweler, the beggar sitting on the pavements. आणि बाजारामधील जवळपास प्रत्येक माणसाला, प्रत्येक दुकानदाराला आणि प्रत्येक ग्राहकाला ही बातमी समजते. जसे की बीटल सेलर्स म्हणजे पान विक्रेते किंवा द टेलर शिवणकाम करणारे लोक, रस्त्यावरचे फेरीवाले किंवा ज्वेलर्स आणि रस्त्यावरचे भिकारीसुद्धा. अशा प्रकारे संपूर्ण मार्केटमध्ये ही बातमी पसरते. यानंतर कथेचा राहिलेला भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.